नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दोडक्याची चटणी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही चटणी जरा एकदम चवीदार अशी टेस्टी अशी लागते। तुम्ही ही करून बघा आणि केल्यानंतर एक लाईक करा आणि कमेंट करा। आणि करायला एवढी सोपी आहे ना, तर तुम्हाला मी सोप्या प्रकारात मी ही चटणी बनवून दाखवणार आहे। तर 2 दोडके घेतलेत बघा आणि एकदम कवळी आहेत। हे बघा, आतमध्ये एकदम कवळे असे आहेत। अशा प्रकारे घ्यायची चटणी बनवायची तर अशी प्रकारचे घ्यायचे तो। आणि जर तुम्हाला दुसरी चटणी बनवायची असेल ना शिरांची, तर जरा निबार घ्यायची, ते मग शिरांची चटणी चांगली लागते। तर ह्याचं काय करणार आहे, हा बुडका काढून घ्यायचा आणि थोडंसं कधी पण दोडका घेतल्यानंतर थोडंसं खाऊन बघायचं। कधी कधी कडू पण असतं, त्यामुळे थोडंसं तोंडात घालून बघायचं। कडू तर नाही आहे ना, आपल्याला ह्या शिरा काढायच्या नाही आहेत बघा। तर आता ह्याचं शेंडा पण आपण काढून घेऊया। तर शेंडा जरा जास्त काढायचा बघा, ह्याच्यापासून थोडंसं जास्त काढायचं। तर बघा, हे अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत। आता हे काय करायचे माहिती आहे का, आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे। तर ह्यातलं तुम्हाला मी अजून सांगते, हे ना तुम्ही बारीक बारीक जर कापून घेतलं तरी चालते, खिसून घेतलं तरी चालतात। मी दोडक्याचा ठेचा पण तुम्हाला दाखवलेला आहे। तर बघा अशा प्रकारे आता हे मी काय करणार आहे माहिती आहे का, बघितलं आतमध्ये बघा, आता हे कुठं किडलेलं वगैरे नाही आहे। कधी कधी काय होतं, आधीमध्ये किडलेलं पण असतं। तर एकदम छान असं आहे। तर मी ह्याला कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये। ह्या कुटण्याची ना चव वेगळी लागते आणि आपल्याला ह्या शिरा काढायच्या नाहीत, कारण की आपला दोडका कवळा आहे। तर हे मी सगळं टाकून घेते आणि ह्याला आपण ना कुटून घेऊया। तर आणि ही लगेच कुटलं जातं बघा, लय वेळ लागत नाही बघा, लगेच बारीक होतं। कवळा असलं की नाही की लगेच बारीक होतं बघा। आता हे कुटून घेतलेलं 1 मिनिट पण लागत नाही कुटायला, कारण कवळा असल्यामुळे ना लगेच कुटला जातो। तर आता तुम्हाला मी कुटलाला पण दाखवते किती कुटला गेलेला आहे। तर अशा पद्धतीत बघा बारीक करून घ्यायचा। थोडंसं मोठा राहिला तरी चालतं, नाहीतर तुम्ही बारीक बारीक तुकडे करून जरी केलं तरी चालेल, खिसलं तरी पण चालेल। आता ह्यात आपल्याला काय काय टाकायला पाहिजे तुम्हाला मी दाखवते। तर ही कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी देठा सकट घेतली। देठा जर घेतली नाही, कवळी कोथिंबीर चवीला छान लागते बघा। जरी निबार जरी असली तर थोडी कधी पण देठं घ्यावेत, नुसती पानं नाही घ्यायची। तर ही आपल्याला कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा टाकायला। हिरवी मिरची घेतलेली आहे, ही तिखटवाली मिरची आहे। तुम्हाला जर तिखटवाली नको असेल, कमी तिखटवाली घेतली तरी चालेल। हा देशी लसूण आहे बघा, 1.5 गड्डी लसूण घेतलेला आहे। तुम्ही 1 गड्डी तुमचा लसूण कुठला पण घेतला तरी चालेल। मोठं मीठ घेतलेलं आहे आणि छोटा 1 चमचा जिरं घेतलेलं आहे। आता हे सगळं मी खलबत्त्यात टाकणार आहे बघा। तर पहिलं कोथिंबीर टाकते। तर कोथिंबीर मी हातानेच बघा अशी तोडणार आहे, कारण कवळी आणि चांगली भेटली म्हणून। आणि ही कधी पण अशा गोष्टी ना कुटून जर केल्या ना तर छान लागतात बघा। चटणीचा प्रकार, ठेचांचा प्रकार थोडा कुटायचा। आता आबडधोबड मिक्सरला करा। तर मी कढीपत्ता पण टाकणार आहे। कढीपत्ता बघा खाल्ल्याला चांगला असतो। हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे करा। देशी लसूण आहे बघा, किती बारीक आहे, तुमच्याकडे जो असेल तो टाका। आणि जिरे आणि मोठं मीठ आहे बघा। आता हे सगळं आपल्याला कुटायचे, म्हणजे जे आपण दोडका कुटलेला आहे ना त्याच्यामध्ये एकमेकात चव जाते आणि इतकी चांगली लागते। मग तुम्ही वरण भातावर खा, भाकरीवर खा। या पावसाळ्याच्या दिवसात तोंडी लावायसाठी हा 2 दिवस राहतो, फक्त परतायचा व्यवस्थित। तर आता हे अशा पद्धतीने मी बघा सगळा कुटून घेते। तर बघा हे कुटून घेतलेलं आहे, तर किती बारीक कुटलं गेलेलं आहे बघा, तुम्हाला मी दाखवते। आणि ह्याला ना थोडंसं पाणी सुटतं। तुम्ही खिसून घेतलं की नाही मोठं मोठं तर पाणी सुटत नाही, पण असं सुटतं। पण हे सुटलं तरी बघा ह्याच्यामध्ये कोथिंबीर हे एकजीव झालेलं आहे आणि एकदम इतकं छान लागतं ना ही चवीला। तुम्ही अशा प्रकारे फक्त करून बघा। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर आपण ह्याच्यामध्ये ना 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि अजून अर्धा चमच्याला बी कमी टाकायचं बघा। आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे बघा, तर ते एकदम थोडंसं जिरं टाकायचं। अर्धा चमच्याला बी कमी जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकायची आणि चांगली तडतडून द्यायची। मोहरी चांगली तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये बघा 1 मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे। तर बारीक नाही कापायचा, थोडा साधारण मोठा कापायचा पण। आणि ह्याचा चांगला कलर चेंज होस तर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। कांदा बघा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकायची, एकदम थोडीशी टाकायची। हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये 1 बारीक आकाराचं बघा टमाटर घेतलेलं आहे, बारीक कापून घेतलेलं आहे, ते टाकून द्यायचं। आणि थोडंसं सॉफ्ट होतं टमाटर आपण भाजून घेऊया। टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे। आता गॅस थोडा बारीक करते
कारण हे सगळं आपण फास्ट गॅसवर केलं होतं, तो स्लो करायचा. आता ह्याच्यामध्ये आपण ती दोडका जे कुटला होता ना खलबत्त्यामध्ये तर तो टाकून घेऊया. तर बघा किती छान असं झालेलं आहे. पण ही चटणी तुम्ही वरण भातावर खा, भाकरीवर खा, ज्वारीच्या भाकरीवर खा, तोंडी लावायसाठी किती छान लागते ना. तुम्ही करून बघा आणि केल्यामध्ये म्हणजे मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज पहिला करा ही चटणी कशी झाली. तुम्हाला जर वेगवेगळ्या पद्धतीचे जर असं काय पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तर ही एकसारखं बघा चांगलं परतून घ्यायचं आहे. जे आपण कुटलं होतं तर त्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. कोथिंबीर आहे, त्यात भरपूर वस्तू टाकलेल्या आहेत ना आपण, तर थोडंसं सुटतं, जास्त सुटत नाही. तर ही एकसारखं आपण चांगलं मिनिटभर परतून घेऊया. ह्याला 2 मिनटं झाले बघा, एकसारखं परतलेलं आहे. तर बघा इतके छान झालेलं आहे आणि दिसायला पण इतकी छान झाली. दिसण्यापेक्षा ना चवीला एक नंबर झालेली आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर अशा पद्धतीत तुम्ही ठेवू शकता, नाहीतर अजून थोडी परतायची. तर ह्यात तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ह्याची अजून चव वाढवण्यासाठी ना शेंगदाणे चांगले खरपूस भाजायचे आणि आबडधोबड कुटायचे आणि ते टाकायचे. मग जर तुम्ही ही चटणी खाऊन बघा, इतकी छान लागते, एकदम मस्त. आणि तुम्हाला जर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जर व्हिडिओ पाहिजे असतील तर प्लीज ह्या रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करा. जेवढ्या तुम्ही जास्त मला कमेंट कराल का नाही तर तुम्हाला मी नवीन नवीन रेसिपी दाखवेन. रेसिपी दाखवण्यापेक्षा चवीला एक नंबर लागणार आहे असं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल. जर ही चटणी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.